आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण। व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया। श्रीदेवी माऊली कला क्रीडा मंडळ व कोलजर ग्रामस्थ यांच्या सौजन्यानं श्रावण मास निमित्त अभंग गायन स्पर्धा आयोजित केली होती। श्रीदेवी माऊली मंदिर कोलजर येथे आयोजित या स्पर्धेत कोलजर, तळकट, कुंबरल, शिरवल, उगाडे या गावातील मुलांनी भाग घेतला होता। तळकटमध्ये आमचं सरस्वती संगीत विद्यालय आहे, काही विद्यार्थी पुण्यात आहेत। या स्पर्धेतून लहान पोरांनी एक चांगली प्रेरणा भजन, वादन, गायन, हार्मोनियम पेटी याच्यातून प्रेरणा घेऊन एक मोठा कलाकार आपल्या भागातला कोणी भाव अशी माझी ठेवली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।